राम राम पाहुणं. राम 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 राम. बोला की काय ऐकणार आज? अहो होऊ द्या की काहीतरी भन्नाट. अहो 4 महिने झालं लॉकडाऊन मुळे समद बंद होतं. ना जत्रा ना यात्रा ना कंच कार्यक्रम. त्यात आली ही थंडी. ओ बाई मग होऊ द्या की थंडीचीच एखादी ब्रँडी. असं लईच गॅप पडला नाही का? मग ऐका. मास थंडीचा झालाय सुरू नका झोपू टाकून नांगे. अहो मास थंडीचा झालाय सुरू नका झोपू टाकून नांगे. सजना जवळ घ्या ना मदन शिरलाय अंगी. सजना जवळ घ्या ना मदन शिरलाय अंगी. तुमच्या उभेची द्या शेकोटी. शेकोटीला शेकोटी. मी हो बाई तरणी ताठी तुमच्या उभेची द्या शेकोटी. गारवा झोंबतोय अंगाला भारलंय नाजूक माझी अंकाठी. अंकाठी हिची अंकाठी. हीच देते तुम्हाला राया अशी ही गोड गुलाबी संधी. हा सजना जवळ घ्या ना मदन शिरलाय अंगी. सजना जवळ घ्या ना मदन शिरलाय अंगी. अमृत मदिरा हवी कशाला मीच पुरी हो तुमच्या नशेला. अहो अमृत मदिरा हवी कशाला मीच पुरी हो तुमच्या नशेला. भरून घ्या हो इश्काचा प्याला रात सरू द्या थेट उशेला.